हलू नको आई, भात भाजेल तुमचा, भात भाजेल आई. खाली केक आहे इकडून या. आशा या बघा घरी तिकडे ठेव. श्रेष्ठ त्या बाजूला केक मी नाही घेतला आई. ताटावरती केक वरती जाते. हे भाऊ एका ठिकाणी बसतो. पुढं खाली बसून इकडे बस खाली तू. बसा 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 बसा. मॅडम या. मी आहे मोठी वाटते आणि मग सगळं गोंधळ होईल. थांब थांब सगळे ताट बस. ताट बरी ताट बस. नाही या ना तुमच्या समोर आहे. या नाही या तुम्ही. आजच नंबर लावला पहिल्यांदा. पहिला माझाच नंबर लागला. मला इकडे बस खाली बस. झालं त्यांचं म्हणून बोलवतात. किटू किटू खाली बस ना बाळा. किटू बाळा खालती बस ना. सगळे खाली नाही ₹1 नाही ठेवायचं. कुणीतरी म्हटलं होतं मला. ते विधी करतो ना तेव्हा ठेवायचं. ते दिवाबत्तीला साडी तुमची लांबदार खोबरे टाकले. तुम्ही दिवा समोर घ्या. नुसतं ओवाळलं तरी दिवा दिव्याची परी परी थोडी स्माइल दे ना. तू इकडे येऊ शकतो ना. हे सारे सारे ए श्रेष्ठ तू तिथं बस. सारी का तू नाही परी इकडे बघ. पटकन आली ना. ड्रेस हे कर ना. आता दुसरी दिवा माग घे. नाही हा करतो. चालू
नाही पण करायला मला वाटलं हे परी इकडे बघ. अगं आत तुकडे बघ बघ ना सारी सारी इकडे बघ. या पटापट या गरम होतं सगळ्यांना. संध्या दादा केक तू त्या केकच्या जवळ नेऊ नको चाल. अरे थांबा तू घे ना तू आई ना. तुम्ही दोघी करून घ्या बस आता. चंदताई केकला चिकटत येतात बनून लावलं की मग तिला इकडे करायचं ना असं बलून मागे राहील तिला पुढे घेतो. ताट लागतं सगळं. केक थोडं या साईडला घे ना तिला. त्या पूजांमुळे सगळं होतं. परी इकडे सात जणी झाले बस झाले. तिच्या पप्पांना मामा तुला मांडीवर बरं जेवणाची खाली व्यवस्था केली सगळ्यांच्या. आपण तिकडे जेवण करतो आता चालू करतो. तुमचं फोटो बिटो
उडून जातील जा. शर्विल कुठे आहे? बंद झालं रे. नाही चालूच आहे चालूच आहे. नको नको शर्विल कुठे आहे? नको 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 नाही बाबा. दे परिणीतीला गिफ्ट. सांगू नको सरप्राईज आहे ना. आणि अजून एक गिफ्ट कुठे आपलं? अजून एक ओके ओके ते दे परिणीतीला दे. बस गिफ्ट घे गिफ्ट घे. नंतर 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 खोलाय. बाजू बाजू श्री मम्मीने खोलायला मदत कर. मम्मी बोल ना बोल. थांब थांब आता नको. आता नाही काढायचं. नंतर नंतर आता नाही. आता नको.